लास्ट व्हिडिओमध्ये आपण पहिला न्यूमेरिकल कंप्लीट केलेला आहे. या व्हिडिओमध्ये नेक्स्ट न्यूमेरिकल होतोय सेकंड नंबरचा न्यूमेरिकल काय सांगतो का, द डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय एन ऑब्जेक्ट इन टाइम दिलेलं आहे. टाइम इज इक्वल टू काय देऊ का 100 प्लस ऑर मायनस 1. याचा अर्थ काढतो t प्लस ऑर मायनस डेल ऑफ t. मग काय म्हणू शकता तुम्ही, t इज इक्वल काय 100 आणि डेल ऑफ t इज इक्वल काय प्लस ऑर मायनस 1, म्हणजे काय भेटलं मला 1 मिळालं. ठीक आहे. आणि पुढे काय दिलं, इज डिस्टन्स बद्दल बोलले म्हणून डिस्टन्स t किती दिलं तुम्हाला 5.2 प्लस ऑर मायनस 0.1. मग मी याला कम्पेअर काय सुरू केलं, d प्लस ऑर मायनस डेल ऑफ d. d ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला 5.2 आणि डेल ऑफ d ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला 0.1. ठीक आहे. चला आपल्याला फाइंड आउट काय करायला लावलं, आपल्याला फाइंड आउट करायला लावलं त्यांनी व्हॉट इज द स्पीड, म्हणजे काय फाइंड आउट करायला लावलं v. नेक्स्ट काय फाइंड आउट करायला, इट्स एरर, म्हणजे एरर इन स्पीड. ठीक आहे. चलो पहिल्यांदा आपण वेलोसिटी फाइंड आउट करू, स्पीड फाइंड आउट करू. v इज इक्वल काय d बाय t. चल d ची व्हॅल्यू किती दिली, d किती दिली तुम्हाला 5.2, d ची व्हॅल्यू किती दिली 5.2 आणि t किती दिली तुम्हाला, t ची व्हॅल्यू किती दिली 100, t ची व्हॅल्यू किती दिली 100, म्हणजे काय झालं 0.052 मीटर पर सेकंड. हे काय भेटलं मला v मिळालं. हे काय मिळालं मला v. हे काय मिळालं मला v मिळालं. पण आता आपल्याला काय सांगितलं एरर. चला कसं आहे एरर, v इज इक्वल फॉर्म्युला काय आपल्याला v इज इक्वल d बाय t. एरर कसं काढतो आपण, जेव्हा डिव्हिजन असेल तर एरर आपण ओरिजिनलची ऍडिशन करतो. म्हणजे काय आहे डेल v अपॉन v इज इक्वल काय डेल ऑफ d अपॉन d प्लस डेल ऑफ t अपॉन t. चला डेल v अपॉन v, डेल v काढायचं आपल्याला. डेल d किती दिलं तुम्हाला, डेल d किती दिलं 0.1, डेल d किती दिलं 0.1, t किती आहे t किती दिलं 5.2. ओके. प्लस डेल ऑफ t किती दिलं तुम्हाला, डेल ऑफ t अपॉन t, डेल ऑफ t किती दिलं, डेल ऑफ t किती दिलं 1 आणि हे किती दिलं तुम्हाला 100. आता बघा डेल ऑफ v अपॉन v. ठीक आहे. याला मी काय करून घेतो बघा, या कन्वर्जन काय 0.1 आहे ना, मग याला काय करून घेतो 1 × 10⁻⁻1 अपॉन 5. ठीक आहे. प्लस 1 अपॉन 100 म्हणजे काय 0.01. आता 1 अपॉन 5.2 हे कुठं मिळणार आपल्याला, रेसिप्रोकलच्या टेबल मध्ये भेटणार. बघा रेसिप्रोकलच्या टेबल मध्ये जा, लॉग टेबलच्या, आणि नसल येत तर लॉगारिथम 0 to 0 प्लेलिस्ट बनलेली त्याच्यामध्ये जा, तुम्हाला तिथं रेसिप्रोकल मिळून जाईल. कशामध्ये बघायचं आपल्याला 5.2 चा 0 मध्ये बघायचं, 5.2 चा 0 मध्ये बघायचं, 5.2 चा 0 0.1923 0.1923 0.1923 into 10⁻⁻1 प्लस 0.01. ऍडिशन करायची 0.01923 प्लस 0.1 म्हणजे काय येणार आहे 0.11923 युनिट काय असेल मीटर पर सेकंद. आन्सर एकदा व्हेरीफाय करू. ओके 0.01 आहे ना, इथे काय येणार आहे 0.01 आहे, इथे 0.01 आहे. इथे जर 0.01 असेल तर काय मग 0.1 हा 00 प्लस काय 2923 मीटर पर सेकंड. ठीक आहे.